राम राम मंडळी. तर आज आपण म्हणू राहिलो कॉर्नचे अप्पे. तर पावसाळा आला आहे मस्त, कोवळे कोवळे कॉर्न मिळते विकत, तर कॉर्नचे अप्पे बनवू म्हटलं. तर हे सगळं साहित्य लागणार आहे आपल्याला. हे साधंवालं कॉर्न घेतलं आहे, तुम्ही स्वीट कॉर्न पण घेऊ शकता. त्याचे दाणे काढून घेतले 1 कप, 1 कप रवा घेतला, जाडावाला रवा घेतला, ताक, मीठ, चिली फ्लेक्स आणि सोडा. एका मिक्सरच्या भांड्यात कॉर्नचे दाणे टाकून घ्यायचे आणि त्याला बारीक करून घ्यायचं. पाणी टाकायचं त्याच्यात आणि जास्त दरदरीत ठेवायचं, एकदम बारीक पेस्ट नाही करायची. मी एका बॉलमध्ये रवा टाकून घ्यायचा. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. तुम्ही त्यात कांदा वगैरे पण टाकू शकतो तुम्हाला आवडत असेल तर. मला फक्त कॉर्नचं फ्लेवर आवडते म्हणून फक्त कॉर्न टाकले. चिली फ्लेक्स टाकून घ्यायचे. काळा मिरी पूड पण टाकू शकता तुम्ही. थोडं थोडं ताक टाकून भिजून घ्यायचं. पुन्हा लागलं तर पाणी पण टाकू शकतो आपण. मग ते 1 कप ताक लागलं बरोबर. अशी घट्टसर पेस्ट करून घ्यायची. याला झाकून ठेवून द्यायचं 10 मिनिट, म्हणजे रवा चांगला मुरून जातो ताकात. तर 10 मिनिट झाले. मग आता आपण कॉर्नचं मिक्सर टाकून घेऊ त्याच्यात. चांगलं एकजीव करायचं. थोडं घट्ट वाटत होतं म्हणून मी पाणी टाकून घेतलं थोडं. एकदम पातळ पण नाही करायचं याला. मग जेव्हा अप्पे करायचे ना तेव्हा सोडा टाकून घ्यायचा. 1 कप इनोचं पॅकेट टाकून घेतलंय. थोडं पाणी टाकून घेतलं त्याच्यावर, म्हणजे चांगला सोडा मिक्स होऊन जाते. आता अप्पे पात्र गरम करायला ठेवायचं गॅसवर. तेल टाकून घ्यायचं प्रत्येक पॅकेट. चांगलं पसरून घ्यायचं तेल, चिपकणार नाही आपलं. आणि 1 कसाच्यामध्ये 1-1 चम्मच असं टाकून घ्यायचं पीठ. सगळ्या साच्यामध्ये टाकून घेतलं की मग झाकून ठेवून द्यायचं. 2 मिनिट शिजवायचं एक साईडने. दोन एक मिनिट झाल्यावर पाहून घ्यायचं शिजले का म्हणून. आणि वरच्या भागाने पण तेल टाकायचं पलटवायच्या आधी. आणि मग पलटून घ्यायचे दुसऱ्या साईडने. मला तर कॉर्नचे सगळेच प्रकार आवडते. कॉर्नचे भजे, कॉर्नचं उपमा, तुम्हाला कोणते कोणते प्रकार आवडते ते कमेंटमध्ये लिहून सांगा. आता सीझनमध्ये आल्या मस्त कॉर्न, सगळे प्रकार करून खायचे मस्त. सगळे पलटून घ्यायचे. दुसऱ्या साईडने पण 2 मिनिट शिजू द्यायचं. झाले, चेक करून घ्यायचे शिजले का. तर झाले आपले अप्पे तयार, खाण्याचे मस्त. बाहेर मस्त पाऊस पडत आहे, मस्त गरम गरम अप्पे 1 नंबर लागते. आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.